मंडळी, राम राम, गुड मॉर्निंग, नमस्कार. तर आज आपण जाणार आहेत मुंबईच्या एका प्रेस्टिजियस ठिकाणी. हा थोडीशी घाई केली कारण उशीर झालाय, तर निघूया की लवकर. चला. मंडळी, आत्ताशी पोचलोय मी CSTला आणि दादर स्टेशनवर मी लिटरली हरवलो होतो कारण मी चुकीच्या ट्रेनमध्ये बसलो होतो चर्चगेटच्या. मला यायचं होतं CSTला, सो मग मी ट्रेन चेंज केली दादरला, पण मग ती कशी केली माझ्या जीवाला माहिती आहे. लेट इट बी, तो एक्सपिरियन्स घाण होता. आणि पोचलोत आपण. चला पटपट चला, लवकर लवकर चला. आणि मला आता दाखवतो आपण आज कुठं चाललोय. मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी स्टोरी सांगतो ह्या बिल्डिंगबद्दल. तर 1884 साली इंग्लंडच्या सरकारने ठरवलं की आपल्याला इथे एक बिल्डिंग बांधायची म्युन्सिपल कॉर्पोरेशनसाठी. तर त्यांनी त्यांच्या देशात एक आर्किटेक्ट कॉम्पिटिशन घेतलं की जो सगळ्यात भारी आर्किटेक्ट बनवेल ह्या बिल्डिंगसाठी आणि जो फर्स्ट प्राइज जिंकेल तिकडे इंग्लंडमध्ये, त्याला ही बिल्डिंग बांधायचं कॉन्ट्रॅक्ट, टेंडर वगैरे भेटणार होतं सगळं काम. तर रॉबर्ट चिझम नावाच्या माणसानी ही कॉम्पिटिशन जिंकली, फर्स्ट प्राइज घेतलं. पण त्यांनी जी स्ट्रक्चर दिलं होतं, जे स्ट्रक्चर, ती खूप सिम्पल असं वाटलं त्यांना आणि भारतीय पद्धतीचं त्यांनी दिलं होतं. तर ते त्याला बोलले घरी जातो. आणि फ्रेडरिक स्टीवन नावाच्या माणसानी हे व्हिक्टोरिया टर्मिनस बनवलं. तर त्यालाच त्यांनी हे काम दिलं आणि ह्या माणसांनी 4 वर्षात ही बिल्डिंग उभा केली. त्या काळात 1884ला 11,88,082 रुपये ह्या बिल्डिंगसाठी सँक्शन झाले होते. ला जसं देशभरात स्वातंत्र्यासाठी चळवळ झाली, मंगल पांडे आपल्या सगळ्यांना नाव माहिती आहे, पण मुंबईतून पण 2 जण होते, मंगल गडिया आणि सय्यद हुसेन. आणि ह्या दोघांना आझाद मैदानात तोफेच्या समोर बांधून त्यांचे चिथडे उडवण्यात आले. काय लढा दिलाय लोकांनी आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी. सल्यूट. हा जो पुतळा दिसतोय तुम्हाला, हा भारतात नाही बनवला, हा इंग्लंडमध्ये बनवला आहे. आणि या 2023ला ह्या पुतळ्याला 100 वर्ष पूर्ण झाली. कमालीची गोष्ट आहे, इंग्लंडमध्ये बनवून हा पुतळा इथे आणून बसवलाय. काय अलग लेवलचा आर्किटेक्ट आहे यार हे. म्हणजे 100 वर्षांपूर्वी एका माणसाने हे बनवलंय सगळं. कमाल आहे, कमाल.
एवढे वर्ष झाले मी पाहतोय मुंबईला, आणि हे BMC ऑफिस तर बाहेरूनच पाहिलं असेल सगळ्यांनी. मंडळी, कसं वाटलं तुम्हाला मध्ये जाऊन BMC हेडक्वार्टर्स? मला तर खूप भारी वाटलं, मजा आली. एवढा आर्किटेक्ट आणि ह्या सगळ्या एवढ्या ऐतिहासिक गोष्टी ऐकून तर मी वेगळ्याच ट्रिपमध्ये गेलो. तुम्हाला पण BMC हेडक्वार्टर्स बघायला यायचं असेल तर त्याचं 350 रुपये तिकीट आहे, आणि तुम्ही ते बुक माय शोवरून बुक करू शकता. पण तुम्हाला आधीच बुक करावं लागेल, कारण माझंच खूप दिवसापासून असं होत होतं की मला इथे BMC हेडक्वार्टर्सला यायचं आहे, आणि इथे फक्त सॅटर्डे संडे त्यांची टूर असते. तर मी ह्यावेळेस मंडेला तिकीट बुक केलेलं सॅटर्डेचं, कारण फ्रायडेपर्यंत येईपर्यंत झालं होतं, सगळं बुक झालं होतं. तर आता मी खूप थकलो आहे मित्रांनो, बेकार पाय दुखतात माझे, आणि खूप फिरलो आज एकटा मस्त मजेत. तर आता जाऊया घरी. कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हा व्लॉग तुम्ही 1 मिनिट का होईना माझ्यासोबत जर एक्सपिरियन्स केला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवरती या कमेंट करा, आणि ज्यांनी जुने व्लॉग्स बघितले नाहीत त्यांनी जाऊन नक्की व्लॉग्स बघा. तुम्हाला काही ना काहीतरी फ्रूटफुल, काही ना काहीतरी व्हॅल्यू मिळेल त्यातून. आणि आता काहीतरी नेक्स्ट लेवल प्लॅन करूया यानंतर.